नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपले खूप खूप स्वागत। सध्या कोकणात सगळीकडे शिमगोत्सवाची तयारी चालू आहे, मागे पण तुम्ही बघू शकता। आणि त्या गडबडीत आजचा व्हिडिओ काय येणार नाही आहे। मी आत्ताच जस्ट आलो, आमचा पण आता हा गवळणीचा खेळ जस्ट झाला। आज आम्हाला रात्री देवळात कार्यक्रम असल्यामुळे लवकर आलो आहे आणि त्यामुळे व्हिडिओ एडिट करू शकलो नाही आणि त्यामुळे आजचा व्हिडिओ काही येणार नाही, म्हणून म्हटलं की लाईव्ह करूया। आमच्या बाजूच्याच वाडीतले गवळण घेऊन आलेत आमच्या इथे, म्हणून ती आता तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे। आता मी लाईव्ह दिसतोय की नाही ते फक्त एकदा मला कळवा। ओके, नमस्कार नमस्कार माऊ पुजारी, नमस्कार। हां, तर आता सुरुवात झाली आहे, मी तुम्हाला दाखवतो लाईव्ह। ही बघा गवळण। गुड इव्हिनिंग। कमेंट सगळ्यांनी करा, फक्त रिप्लाय मला पटकन देता येणार नाही आहेत। आता हा फक्त व्हिडिओ लाईव्ह तुम्हाला हा कार्यक्रम दाखवण्यासाठी आहे, कारण की माझा व्हिडिओ येईपर्यंत खूप लेट होईल। तोपर्यंत आमच्या सध्या गावी काय काय चालू असतं हे तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणून हा लाईव्ह चालू केलं आहे। उद्याच्या भागात बहुतेक मी तुम्हाला बाबूचं पण लाईव्ह दाखवेन। वेट वेट वेट, नारायण दुवारी खास आकर्षण नारायण दुवारी
बरी हा. तुम्ही बारी गाणं गावा म्हणता. तू सांग. ए ओ ए तू म्हणतो मी करतो. झाला नारी निघाल्या नगरच्या पाण्याला आता पुढच्या घरात बारी आहे. पुढच्या घरात चला. अभिषेक जोईल. नाही तर मी वाजवतोय तुझ्या आता. आपल्या वाजव वाजव रे वाजव. ये ये अरे हे आता लाईव्ह चालू हा अभि. अभि हय बघ असो असो हे असो बीस असो असो बस रे. हा मग असो लाईटीत बस पुढे बस. हा दिसा गोयस. हा सुर मीच म्हणा कोण मालवणी म्हणता. हा बन म्हणता तू म्हणता गोकुळ सोयो लबाड कानो हळूच घरात घुसता. गोकुळ सोयो लबाड कानो हळूच घरात घुसता. ईश्वर दे तुझ कोरयो फुल फुल मोगरा
दे ना मोबाईल. मित्रांनो थांबा जरा लाईट हवी कमी या. होय आता नको. थांबा आता माझा गाणं चालू आहे ना. शाबास. आता आपल्या समोर सादर होत आहेत विनय घाडीगावकर. शाबास. धन्यवाद. 195. तर मित्रांनो गायचं तसं काही हे नव्हतं कारण की ऑलरेडी कसा बसला आहे सगळीकडे गाऊन गेले 2 दिवस हेच चालू आहे आमच्या इथे. आणि हा प्रॉपर व्हिडिओ नव्हता, ही फक्त झलक होती. प्रॉपर व्हिडिओ आपले लवकरच येतील. सध्या एडिटिंग का काय वेळ नाही मिळता. पूर्ण दिवस माझा याच्यातच जाता. संध्याकाळी 7-7:30 होतात यायला आणि त्यानंतर एडिटला वेळ नाही मिळत, म्हणून आजचा व्हिडिओ येणार नव्हता. म्हणून हे तुम्हाला लाईव्ह दाखवलं. तर हेच व्हिडिओ लवकरच येणार आहेत 2-3 दिवसात. तर तोपर्यंत बघतो मी जेवढं लाईव्ह करायला जमेल तेवढं करेन. उद्या बाबल्याचा डान्स मिळाला तुमका लाईव्ह, उद्या दुपारी वगैरे मी लाईव्ह करेन त्यासाठी. थँक्यू सो मच. चला आता इथेच थांबूया, मला पण अजून फ्रेश व्हायचं बाकी आहे. जस्ट मी आलो आणि तेवढ्यात हे गवळण घेऊन आले आमच्या बाजूच्या वाडीले, म्हणून तुम्हाला दाखवायचं होतं. चला तर मित्रांनो लाईव्ह इथेच थांबूया. पुन्हा भेटूया उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये. तोपर्यंत बाय बाय.